कसे काय मंडळी, तर आज असं आमच्याकडे नव्या म्हणजे नक्की काय? हे नया म्हणजे काय? नया म्हणजे नवीन भाताची पूजा. नव्या आणूचा लागतं आपल्या मंदिराकडे जाऊन. जर पप्पा सकाळी गेले आणि घेऊन इल्ले तर मस्तपैकी त्याची आता पूजा केल्यानी, त्याका हळदी कुंकू लावल्यानी आणि पप्पा माळ घेऊन इले घराच्या बाहेर बांधूक चालू केल्यानी. आणि बांधता बांधता पप्पा माका बोलले की या अशा ठिकाणी बांधायचा जेणेकरून आपल्या डोक्याक लागतं का म्हणे. तर आज जरा गरमी जास्तच वाटवती, तर मी आता आणलेले सोडो. तर आई म्हणायला लागली बनवते लिंबू सोडो. लिंबू वगैरे कापल्यान ग्लासात मस्तपैकी पिळून घेतल्यान आणि फायनली आईन सोड्याची बाटली उघडल्यान. तर सोडो वगैरे वतल्यान आणि आम्ही 3 ग्लास रेडी केलो. या पप्पांका दिलो आणि 2 घेतलो आईन आणि मी. तर गरमीच्या दिवसात ना असा काय घेतलं का जरा मस्त वाटतं एकदम. तर हेअर कट करून इल्लंय ना, तर म्हटलं जरा जाऊया आणि पटकन आंघोळ करून येऊया. आंघोळ वगैरे करून इलंय आणि घेतले आता डबो, कारण येताना आणले दह्याची पॅकेट. तर आई म्हणायला लागली तुका येते कोशिंबीर करून. तर मस्तपैकी जेवचा टाइम झालो, जेवण तर रेडी केलं. आज ताकाची कढी, कोशिंबीर, उसळ आणि भात. त्याच्यानंतर मस्तपैकी मी कपडे वगैरे घालून परत एकदा रेडी झाले. तर आणा घेऊन इलो कॅमेरा, तर म्हणालो जाऊया फोटो काढू.